त्यानंतर एक मोठी अपडेट सुरू येते. मराठा आरक्षणासाठी पुन्हा आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. शहागड इथल्या पैठण फाट्याजवळ आंदोलन सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीने हे आंदोलन केलं जात आहे. तर जालन्यामध्ये मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. आपल्या मागण्यांसाठी आंदोलन सुरू करण्यात आलंय. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सचिन बडे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, काय सांगाल, मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे, आंदोलन सुरू झालंय, सध्याचे काय अपडेट्स? आपण पाहता मराठा आरक्षणाची लढाई पुन्हा एकदा आक्रमक स्वरूपाची पाहायला मिळते. आणि महत्वाचं म्हणजे मराठा समाज बांधव जे आहेत ते एकत्रित आलेले आहेत मोठ्या संख्येमध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह मराठवाड्यातील मराठा बांधव जे आहेत ते एकत्रित आलेले आहेत. ते सुद्धा आहेत आणि काही तरुण सुद्धा जमलेला आहे. काय सांगाल, काय तुमची प्रमुख मागणी आहे, कारण मोठ्या संख्येमध्ये तुम्ही या ठिकाणी एकत्रित आलेला आहात. आपल्या सरकारला हे सांगायचे की मराठी आरक्षण हे आम्हाला आमच्या हक्काचं आहे आणि आम्हाला ते ओबीसी मधूनच पाहिजे आणि 50% पाहिजे, कारण विद्यार्थ्यांचं जे नुकसान व्हायला लागले त्याच्यावरून त्या अनुषंगावरून आम्ही असं ठरवलं. निश्चितच सचिन, धन्यवाद तुम्ही दिल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपल्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा मराठा समाजाची ही लढाई सुरू झालेली आहे, त्यामुळे आता या लढाईला यश कधी येणार ते पाहावं लागणार आहे. लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा.